सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। रत्नागिरी शहरात कालपासून स्विगी आणि झोमॅटोच्या ऑर्डरचं वितरण करणाऱ्या डिलिव्हरी बॉयजनी कंपन्यांच्या जाचगटी आणि धोरणांविरोधात कामबंद आंदोलन पुकारलं होतं। युवासेनेचे रत्नागिरी जिल्हा पदाधिकारी प्रसाद सावंत यांनी स्विगी आणि KFCच्या व्यवस्थापकांना धारेवर धरलं। युवासेनेच्या आक्रमकतेनंतर दोन्ही कंपन्यांच्या प्रशासनानं नरमाईची भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे। रत्नागिरी शहरातील KFC रेस्टॉरंटमधील दुरवस्था हे मुख्य कामबंद आंदोलनाचं प्रमुख कारण होतं। रेस्टॉरंटच्या मुख्य प्रवेशद्वारापासून ते डिलिव्हरी पिकअप काउंटरपर्यंतच्या मजल्यावर तब्बल 3 माणसे एकाच वेळी पडतील एवढे मोठे आणि भयानक खड्डे पडले होते। या जीवघेण्या खड्ड्यांमुळे अनेक डिलिव्हरी बॉयज ऑर्डर पिकअप करताना पडून गंभीर जखमी झाले होते। वारंवार सांगूनही याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यानं कर्मचाऱ्यांचा संयम सुटला आणि त्यांनी आंदोलनाचं शस्त्र उपसलं। दुसरीकडे स्विगी कंपनीच्या स्थानिक प्रबंधकानं कर्मचाऱ्यांच्या हक्काच्या सुट्ट्यांवर गदा आणणारा एक जाचक आदेश काढला होता। आजारपण किंवा कोणती तातडीची आणीबाणीची परिस्थिती उद्भवली तरी कर्मचाऱ्यांनी सुट्टी घेऊ नये अशी सक्ती केली जात होती। जर कोणी सुट्टी घेतली तर त्याच्या जागी नवीन भरती केली जाईल अशी थेट धमकी व्यवस्थापनाकडून दिली जात असल्याची माहिती मिळते।